नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे सँडविचेस करणार आहोत। रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसाल तर सबस्क्राइब करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडला तर। आधी आपण हिरवी चटणी करून घेऊया। त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतली, 2 मिरच्या घेतल्यात, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सोलून आणि 1 ब्रेडची स्लाइस आहे छोटीशी। आधी आपण ही चटणी आपली तयार करून घेऊया। आपण मिक्सरच्या भांड्यात हे सगळं टाकून घेऊया। थोडंसं पाणी घालूया त्याच्यात। तर ही चटणी आपली थोडी अजून जाडसर आहे, थोडं पाणी घालूया आपण त्याच्यात। चटणी आपली वाटून झाली आहे, पण खूप पातळ आहे, तर त्याला थोडासा जाडसरपणा येण्यासाठी आपण अर्धा ब्रेड आहे तो त्याच्यात टाकूया। ही आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे। यात आपण थोडं मीठ टाकून घेऊया। आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे, ते आपण बाजूला ठेवूया। इथे मी 2 बटाटे घेतलेत, उकडून घेतलेत, ते चांगले बारीक करून घेतलेले आहेत। आता आपण त्याच्यात फोडणी घालून घेऊया। त्यासाठी मी इथे गॅसवर तडका पॅन ठेवलाय, त्याच्यात तेल टाकले, आपण 1 चमचा मोहरी टाकूया। मोहरी चांगली तडतडली त्याच्यात जिरं टाकायचं, थोडा कच्ची पानं टाकूया आणि थोडी हळद टाकूया। गॅस बंद करते। फोडणी आपण त्याच्यावर चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया। हे सगळं मिक्स करून घेऊया आपण। आपली भाजी तयार झालेली आहे। इथे मी 2 ब्रेडची स्लाइस घेतलेत, त्याच्यावर आपण ही बटाट्याची भाजी लावून घेऊया। त्याच्यावरती हा दुसरा ब्रेड लावूया। तर हा साधा टोस्ट सँडविच आपण टोस्टरला लावून घेऊया। ह्याला वरून असं थोडंसं बटर लावून घ्यायचंय दोन्ही साईडनी। आणि इथे मी टोस्टर गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती असं ते ठेवायचं। बंद करूया। टोस्टर मधलं सँडविच तयार झालेला आहे, तर मी तो बंद करते। आणि ते आपण टोस्टर मधून काढला सँडविच, तो आपण कापून बघूया। असा प्लेट मध्ये घेऊया तो। त्याच्यावरती पण थोडंसं चीज टाकायचं, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नसेल तर असाच खाल्लात तरी पण चालेल। त्याच्यावरती टोमॅटो सॉस टाकायचा। इथे मी ब्रेडची स्लाइस घेतलेत, त्याला आपण बटर लावूया। हिरवी चटणी केली ती लावूया एका ह्याला हिरवी चटणी लावून घेतलेली आहे आणि दुसऱ्या ह्याला आपण टोमॅटो सॉस लावूया। याच्यावरती आपण कांदा टाकूया। टोमॅटो टाकूया। थोडासा चाट मसाला टाकूया। त्याच्यावरतीच आपण बटाट्याची स्लाइस टाकूया आणि काकडी टाकून घेऊया।
परत पुन्हा जरा चाट मसाला टाकूया आणि वरून हे माझ्याकडे बीट आहे ते बीट टाकूया आणि हा स्लाइस त्याच्यावरती असा दाबून घेऊ. आता मी इथे गॅसवरती पॅन ठेवलाय, त्याच्यात आपण थोडंसं बटर टाकूया. बटर तापलेलं आहे, त्याच्यात आपण हा टोस्ट सँडविच टाकूया. ते थोडं ढाकून ठेवूया थोडा वेळ, 1 मिनिटभर. आपण दुसऱ्या साईडने शेकवून घेऊया. चांगला खरपूस भाजून घ्यायचा, तर त्या साईडने आपण शेकवूया. असं आपण चांगला कुरकुरीत शेकवून घ्यायचा. आता मी गॅस बंद करते जरा आणि आपण हा काढून घेऊया. ह्याच्यावरती आपण थोडंसं चीज किसून टाकायचं. सँडविच तयार आहे. मस्त कलरफुल. टॅमॅटो सॉस टाकायचा आणि वरून हिरवी चटणी थोडीशी टाकायची. असं आपला सँडविच एक तयार झालेला आहे. इथे मी एक वाटी घेतली छोटी, त्याच्यात आपण हा कांदा घालूया. एक टॅमॅटो घेतलाय बारीक चिरून. ही भोपळी मिरची आहे बारीक चिरलेली आणि काकडी आहे. मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात आपण 2 चमचे घट्ट दही टाकणार आहोत. थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडासा चाट मसाला. हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. आपण थोडंसं बटर टाकून घेऊया. आपण स्लाइस घेतले, त्याच्यावरती आपण जे मिश्रण केलं ते त्याच्यात टाकूया 2 चमचे. वरून स्लाइस टाकायचं. तर आपला पॅन गरम झालेला आहे, त्याच्यावरती हे वरती ढाकण ठेवून 1 मिनिटभर शेकवून घेऊ. आता आपण पलटी मारूया त्याला जरा आणि तो पलटी करून घेऊ. आपला सँडविच पण झालाय. मी गॅस बंद करते. हा आपण काढून घेऊया. कलरफुल झालेला आहे. 2 स्लाइस घेतलेत, त्याला आपण बटर लावून घेऊया. सँडविच करताना बटर भरपूर लावायचं, कंजूसगिरी करायची नाही. त्याच्यावरती आपण हिरवी चटणी लावूया. एकावरती टोमॅटो सॉस लावूया. त्याच्यावरती मी ते बटाटे आहेत ते टाकते. त्याच्यावरती कांदा टाकूया. त्याच्यावरती टोमॅटो टाकूया. थोडासा चाट मसाला टाकूया आणि वरून भोपळी मिरची टाकूया. वरून चाट मसाला. त्याच्यावरती आपण थोडंसं चीज टाकूया. स्लाइस त्याच्यावरती
वरती दाबून शेकवून घेऊया। सँडविच आपण जरा एका साईडने उलटी मारून घेऊया। तुमच्याकडे टोस्टर असेल तुम्ही टोस्टर मध्ये केलात तरी पण चालतील। मी इथे 5 ग्रॅम मध्ये दाखवलंय। सँडविच झालाय, मी गॅस बंद करते, आपण काढून घेऊया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टोमॅटो सॉस बरोबर किंवा पिझ्झा सॉस बरोबर कशा बरोबरही खाऊ शकता। वरून थोडंसं चीज टाकायचं। मी 2 स्लाइस घेतले, त्याला आपण बटर लावून घेऊया। त्याला हिरवी चटणी लावायची, त्याला टोमॅटो सॉस लावायचा। आपल्याकडे मिक्स आहे ते आपण टाकूया थोडं। त्याच्यावरती ढोकळी मिरची टाकूया। थोडासा चाट मसाला टाकूया। हा ब्रेड त्याच्यावरती दाबून ठेवायचा। डिश मध्ये घेऊया। हा आपण कच्चा सँडविच करणार आहोत। असा मधून कापायचा, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे। ह्याच्यावरून आपण चीज किसून घालूया। थोडासा सॉस टाकूया। असे आपले 6 प्रकारचे टोस्ट सँडविच तयार झालेले आहेत। मस्त झाले, एकाहून एक सगळे मस्त दिसत आहेत। तुम्हाला जसे जमतील, कुठले आवडतील तसे तुम्ही करा, खा। मुलांना तर खूप आवडतील। करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।